प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकेच्या मॉडर्न युगाच्या कार्यावळीत तुमका उर्बे बरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजयकुमार माने हांच्या संशोधनावरवी क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान कितलेशेच दुयेंती या गंभीर दुयेंसाचेर जैत मेळोवन सामान्य जीण जगतात. इष्टानो, हे भलायकी विशयीचे माळेन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार किडनी फेलियर या गंभीर दुयेंसाचेर तुमका मार्गदर्शन करतात. किडलेंतल्यान कुडींतल्यो गरज नाशिल्ल्यो गजाली मुता वरवीं भायर पडटात. आमचे कुडींतले मीठ, पोटॅशियम आनी ॲसिड हांचे घुसपा गुंडाळाचें प्रमाण किडने खातीर समान पातळीचेर उरता. तशेंच रक्तांतले तांबडे पेशींची उत्पत्ती, ब्लड प्रेशर आनी कॅल्शियमाची पातळी थीर दवरपाक तुमची किडनी खासा तरेच्या हार्मोनाची निर्मिती करपाचें काम करता. देखून किडनेक कुडींतली केमिकल फॅक्टरी म्हणून वळखतात. जशी जशी पिराय वाडटा तशी तशी किडनीची कार्यक्षमता उणी जाता. कुडींतले टॉक्सिन आनी अतिरिक्त उदकाचें प्रमाण जेन्ना रक्तांत वाडला अशें वैजीक चांचणेंतल्यान कळटा त्या वेळार ही गजाल हुस्को करपा सारकी आसता. ते खातीर सुरवातेक सावन तुमी तुमचे किडनीची जतनाय घेवपाक जाय. हे विशयीचें प्रबोधनय भलायकेच्या मॉडर्न युगात जायत आसता. किडनेंत लाखांचे संख्येन सूक्ष्म अशे नेफ्रॉनांचे जाळे आसता. हे जाळे रक्तांतल्या गरजेच्या घटकांक कुडींत दवरता आनी गरज नाशिल्ल्या घटकांक भायर उडयता. हे फिल्टर प्रक्रियेत ज्या वेळार आडखळी निर्माण जातात तेन्ना किडनीची अधोगती सुरू जाल्ली आसता. हातून खूब वर्सां वतात. ही प्रक्रिया सवकास जाता. देखून किडनीचे दुयेंस बेगीन कळना. म्हणून तुमी तुमच्या संवयाचेर निमंत्रण दवरपाची गरज आसा. नेमान रगत आनी मुताची तपासणी करूंक जाय. ते खातीर सदांच तज्ञांचो सल्लो घेयात. किडनी सांबाळप सहज शक्य आसा, पूण ते खातीर जागरूक रावप खूब गरजेचें. आनी ही जागरूकताय मॉडर्न होमिओपॅथीचे कार्यावळ वरवीं नेमान जाता. हाचो चडांत चड प्रसार जावचो हो आमचो यत्न. पूण जेन्ना किडनी फेलियरा खातीर जीण धोकाच्या पावड्यान पावता त्या वेळार डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या खूब तेंपाच्या संशोधना खातीर कितलेशेच दुयेंतीक परत एक फावट सामान्य जीण जगपाक संद मेळ्ळा. हे विशीं तुमी पिडिस्तांचे अणभव आयकल्यात. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारक क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटा वरवीं हें सिद्ध जालां. हे विशयीची आनीकय म्हायती मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर रुपेश पवार तुमकां दितले आनी मार्गदर्शन करतले. ही कार्यावळ तुमी खूब लक्ष दिवन पळोवची, आयकुची आनी जर तुमच्या मनान कसलेय प्रश्न आसत तर ताच्यो जापो मेळोवपा खातीर मॉडर्न होमिओपॅथीच्या टोल फ्री हेल्पलायन आनी वेबसायट वा शाखेकडे संपर्क करात. मॉडर्न होमिओपॅथीची सुसज्ज टीम तुमकां ते विशयी मार्गदर्शन करतली. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजयकुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजयकुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह
12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजयकुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजयकुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटच्या द्वारे कॅन्सर, लिव्हर सिरोसिस, किडनी फेल्युअर यासारखे गंभीर आजार बरे होताना दिसत आहेत आणि रुग्ण सामान्य आयुष्य जगताना दिसत आहेत. आणि याचा पुरावा म्हणून आपण रुग्णांचे रिपोर्ट्सही पाहत असतो, रुग्णांचे अनुभव त्यांच्याचकडनं ऐकत असतो. आजच्या भागामध्ये आपण क्रॉनिक किडनी फेल्युअर या विषयावरती मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीच्या सिनियर होमिओपॅथिक कन्सल्टंट मॅडम. कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. नमस्कार. नमस्कार मॅडम. आपण गेल्या काही भागामध्ये किडनीच्या संदर्भात वेगवेगळे आजार आहेत त्याविषयी जाणून घेतोय. आज आपण क्रॉनिक किडनी फेल्युअर या विषयासंदर्भात बोलणार आहोत. तर नेमकं क्रॉनिक किडनी फेल्युअर म्हणजे काय आहे, कशामुळे होतं, काय सांगा. क्रॉनिक किडनी फेल्युअरमध्ये काय होतं तर दीर्घकाळासाठी किडनीच्या पेशींचा ऱ्हास व्हायला सुरुवात होते. ही प्रोसेस ओव्हर द पिरियड सुरू असते, म्हणजे काही महिने ते काही वर्ष ही प्रक्रिया सुरू असते. ही अत्यंत स्लोली, संथ, धीम्या गतीनं सुरू असते. जेव्हा दोन्ही किडनीची कार्यक्षमता 35 ते 50% टिकून असते त्यावेळेस पेशंटला कुठलाही त्रास जाणवून येत नाही. रिपोर्ट्स केले तर तेही नॉर्मल असतात. पण जसजसं हे 50%पेक्षा अधिक कार्यक्षमता दोन्ही किडनीची कमी होते तसतसा आजार हा पुढच्या टप्प्यात जातो व पेशंटला त्रास व्हायला सुरुवात होते. या त्रासामध्ये भूक कमी लागणे, जेवणावरची इच्छा नसणे, त्याचप्रमाणे सतत उलटी, मळमळ, थोडेसे श्रम केल्यानंतर दम लागणे, हिमोग्लोबिन कमी असणे या व अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला दिसून येऊ शकतात. क्रॉनिक किडनी डिसीजचे 5 टप्पे आहेत. स्टेज 1 to 3 मध्ये साधारणतः 60 ते 70% नुकसान झालेले असते. स्टेज 4 to 5 मध्ये साधारण 70 ते 80% आणि 80 ते 90% नुकसान झालेले असते किडनीचे आणि किडनीची कार्यक्षमता तितकी कमी झालेली असते. जसं आपण आज म्हणतोय, जसं की आपण गेल्या काही भागामध्ये डायबिटिक बघितल्या गोष्टी, परंतु आज आपण डायबिटीस आणि हायपरटेन्सिव्ह या दोन्ही दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. तर मग अशा वेळेला ही जी नेफ्रोपॅथी आहे ज्याच्यामध्ये डायबिटीस आणि हायपरटेन्सिव्ह या दोन्ही गोष्टी कव्हर होतात, हे आजार नेमका आहे तो कशामुळे होतो, किडनीवरती नेमका जो इम्पॅक्ट आहे तो नेमका कशामुळे होतो. यामध्ये डायबिटीज जर नियंत्रणात नसेल तर किडनीकडे 40% जास्त रक्त प्रवाहित होतं आणि त्याचा अतिरिक्त ताण किडनीवर पडायला सुरुवात होते. हा अतिरिक्त ताण जर जास्त कालावधीसाठी राहिला तर अर्थातच ब्लड प्रेशरचा त्रासही सुरू होतो पेशंटला, हाय ब्लड प्रेशरचा, आणि हाय ब्लड प्रेशरमुळे आणखी किडनीच्या कार्यक्षमतेवर गंभीर परिणाम दिसून येतात. म्हणजे ही जशी कार्यक्षमता हळूहळू कमी व्हायला लागते, 35 ते 50% जेव्हा कार्यक्षमता टिकून असते तेव्हा पेशंटला कुठलाही त्रास जाणवत नाही, कुठलंही लक्षण जाणवत नाही. रिपोर्ट्स केले तर तेही नॉर्मल असतात. पण ज्यावेळेस हे 50%पेक्षा जास्त दोन्ही किडनीची कार्यक्षमता कमी होते त्यावेळेस मात्र पेशंटना अंगावर सूज येणे, उलटी, मळमळ, जेवणाची अनिच्छा असणे, थोडेसे श्रम केल्यानंतर दम लागणे व हिमोग्लोबिनची कमतरता या अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला दिसून येतात. क्रॉनिक किडनी डिसीजमध्ये 5 टप्पे असतात. यामध्ये पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः 50 ते 60% किडनीचं नुकसान झालेलं असतं. तिसऱ्या व चौथ्या टप्प्यामध्ये 60 ते 80% किडनीचं नुकसान झालेलं असतं व 5व्या आणि शेवटच्या टप्प्यात ज्याला आपण एंड स्टेज रिनल डिसीज म्हणजे ESRD असं म्हणतो त्यामध्ये मात्र 90%पेक्षा जास्त किडनीची कार्यक्षमता कमी झालेली आढळून येते आपल्याला. सतत जर का BP आपला हाय असेल आणि त्याचबरोबर शुगरसुद्धा असेल तर मग ह्याचा किडनीवरती अशा प्रकारे इम्पॅक्ट होतो. मग त्याचे जे दुष्परिणाम असतात ते साधारण कुठल्या स्वरूपामध्ये दिसून येतात. आपले जे बॉडी स्ट्रक्चर असतं शरीरातली आपली जी आतली रचना आहे ती 130-80 या ब्लड प्रेशरसाठी डिझाईन असते किंवा तेवढं ब्लड प्रेशर ते सस्टेन करू शकते. पण 130-80पेक्षा जेव्हा ब्लड प्रेशर जास्त प्रमाणात वाढायला लागतं तेव्हा आतल्या रक्तवाहिन्यांचं अस्तर खराब व्हायला सुरुवात होते. हे रक्तवाहिन्यांचं अस्तर जर जास्त प्रमाणात खराब झालं तर मग ब्लड प्रेशरचा त्रास आणखी पेशंटचा वाढू शकतो. मग त्या अशा वेळेस 2 किंवा 3 ब्लड प्रेशरची औषधं देऊनसुद्धा ब्लड प्रेशर नियंत्रणात राहत नाही. 30 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीमध्ये जर ब्लड प्रेशरची औषधं देऊनही जर ब्लड प्रेशर नियंत्रणात राहत नसेल तर मात्र किडनीचा आजार नाही ना याची खात्री करून घेणं फार गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं डायबिटीजमध्ये पण जेव्हा एक्स्ट्रा रक्त किडनीला फिल्टर करावं लागतं तेव्हा डायबिटीजमध्ये पण ब्लड प्रेशरचा त्रास सुरू होतो आणि डायबेटिक नेफ्रोपॅथी आणि क्रॉनिक हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी यामध्ये पेशंट लँड होतो.
आणि ह्याच्यामध्ये नेमकी लक्षणं जी आहेत ती साधारणपैकी कुठल्या स्वरूपात दिसून येतात प्रायमरीली, आणि जर का तेव्हा लक्षात नाही आलं आपल्याला, म्हणजे आपण जर का नुसतंच डायबिटीसवरती कंट्रोल करतोय किंवा नुसतंच या गोष्टी बघतोय, तर मग कशा प्रकारची इतर लक्षणं ॲडव्हान्स स्वरूपामध्ये आपल्याला दिसून यायला लागतात? सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काय होतं क्रॉनिक किडनी डिसीजच्या, तर आपली किडनी जी असते ती शरीराच्या आपल्या गरजेपेक्षा कितीतरी जास्त पटीनं काम करत असते. त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात कुठलंही लक्षण आढळून येत नाही. ॲक्सिडेंटली एखाद्या पेशंटचं ब्लड प्रेशर हायर साईडला आहे असं लक्षात येतं. जसा आजार वाढत जातो, जसं किडनीचं कार्यक्षमता कमी होत जाते, जसा पेशींचा ऱ्हास होत जातो, तसतसं युरिया क्रिएटच्या व्हॅल्यूज वाढायला लागतात, तसतशी लक्षणं दिसून येऊ लागतात. रक्ताची कमतरता राहते अशा पेशंटमध्ये, युरिन आउटपुट कमी राहतो आणि जेवणावर खूप त्यांचा गंभीर परिणाम होतो. नेमकं हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीचं कारणं जी आहेत त्याच्याकडे जर का बघितलं तर कुठली वेगवेगळी कारणं दिसून येऊ शकतात? त्यामध्ये 2 प्रकार प्रामुख्याने दिसून येतात. चाइल्डहूड हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी आणि ॲडल्टमध्ये होणारी हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी. चाइल्डहूडमध्ये काय होतं तर वसायकोयुरेटरिक रिफ्लेक्स आणि ॲक्यूट ग्लोमेरुलोनेफ्रायटिस ही 2 प्रामुख्यानं कारणं दिसून येतात. आणि ॲडल्टमध्ये काय होतं पॉलिसिस्टिक किडनी डिसीज, त्याचप्रमाणे हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी, क्रॉनिक ग्लोमेरुलोनेफ्रायटिस, मेम्ब्रानो प्रॉलिफरेटिव्ह ग्लोमेरुलोनेफ्रायटिस आणि रिनल आर्टरी स्टिनॉसिस. रिनल आर्टरी स्टिनॉसिसमध्ये आपल्याला हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी दिसून येते. यामध्ये काय होतं किडनीला रक्तपुरवठा करणारी जी आर्टरी असते ती आकुंचित पावते, त्यामुळे किडनीचा रक्तप्रवाह कमी होतो आणि साहजिकच त्याचा किडनीच्या कार्यक्षमतेवरती गंभीर परिणाम होतो. जसं आपण बघितलं नेफ्रोपॅथी त्याच्यामध्ये काही निदान करण्यासाठी टेस्टची गरज होती, तसं हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीमध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या टेस्ट करायला लागतात का? हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीमध्ये सर्वात महत्त्वाची तपासणी म्हणजे आत्ताच मी सांगितलं त्या पद्धतीनं ब्लड प्रेशर तुम्ही रेग्युलर मॉनिटर करायला पाहिजे. ज्यांना शक्य असेल त्यांनी दररोज ब्लड प्रेशर मॉनिटर करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर रिनल फंक्शन टेस्ट CBC कंप्लीट ब्लड काउंट, यामध्ये आपल्याला हिमोग्लोबिन पेशंटचं ड्रॉप झालं आहे का ते कळून जाईल आणि युरिया क्रिएटच्या व्हॅल्यूज किती आहेत हे किडनी फंक्शन टेस्टमध्ये आपल्याला लक्षात येईल. प्रोटीन युरिया पेशंटला आहे का हे बघण्यासाठी युरिन रुटीन अँड मायक्रोस्कोपिक ही तपासणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर युरिन प्रोटीन क्रिएट रेशो ही तपासणीसुद्धा हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीच्या निदानासाठी आवश्यक आहे. काही पेशंटमध्ये सोनोग्राफीही करावी लागते. सोनोग्राफीमध्ये आपल्याला किडनीचा आकार लहान झालेला दिसून येतो. ब्लड प्रेशर सातत्यानं राहिल्यामुळं दीर्घकाळासाठी किडनीच्या पेशीचं नुकसान किडनीचा आकार कमी झालेला दिसून येतो आपल्याला. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये नेमकं हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीला काय उपचार पद्धती आहे आणि मग मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कशा प्रकारे आहेत या अनुषंगाने आपण ही चर्चा पुढे सुरू ठेवूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी या विषयावरती आपण चर्चा करतोय. याच आजाराने ग्रस्त असलेल्या पद्मावती पाटील आणि त्यांचे नातेवाईक या दोघांचाही अनुभव आपण ऐकूया. पद्मावती पाटील वय 55, राहणार कोल्हापूर, यांना 2010 मध्ये सतत पोट व कंबरदुखीचा त्रास होत होता. तसेच यांना रक्तदाब व मधुमेहाचा देखील त्रास होता. 2010 मध्ये मला पोटात दुखत होतं आणि कमरेचा पण त्रास होता आणि BP आणि शुगर दोन्ही होतं.
आमच्या इथले स्थानिक डॉक्टर जे आहेत ना त्यांच्याकडे गेलो आम्ही दाखवायला. मग त्यांनी सांगितलं की स्कॅनिंग करायला पाहिजे. स्थानिक तज्ज्ञांना दाखविले असता तज्ज्ञांनी सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या दोन्ही किडनींना सूज असून दोन्ही किडनींवर दाब येतो असे सांगितले. सोनोग्राफीनुसार त्या डॉक्टरांनी किडनीला सूज आहे आणि प्रेशर येते असं सांगितलं. यानंतर त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीमध्ये एका नामांकित तज्ज्ञांना दाखविले. नामांकित डॉक्टरांनी औषधोपचार चालू केली. 1-2 महिने औषध घेतले आणि परत त्याचा काय उपयोग आम्हाला एवढा काय वाटला नाही. माझे ब्लड युरिया आणि क्रिएटिन खूप प्रमाणात वाढलेले होते. त्यांचे सेरम क्रिएटिनिन व ब्लड युरिया वाढला होता. त्यांचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण देखील वाढले होते. यानंतर त्यांनी सप्टेंबर 2015 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. सप्टेंबर 2010 पासून मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टरांची औषध चालू केली. औषधोपचार सुरू केल्यानंतर 2 ते 3 महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. माझे पोट आणि कंबर दुखत होते ते मॉडर्न होमिओपॅथी औषध घेतल्यामुळे कमी आलं. पूर्वी मला शुगरचा त्रास होता तो आता बंद झाला आहे. माझा HB आता 11.9 इतक्या प्रमाणात वाढला आहे. त्यांचा सतत पोट व कंबर दुखीचा त्रास बंद झाला. त्यांचा रक्तदाब व मधुमेह देखील नियंत्रणात आला. आता मला पूर्वीसारखा आता अजिबात त्रास होत नाही. माझी कामं मी सगळं करू शकते. त्यांचा HB 11.9 इतक्या प्रमाणात वाढला. त्यांचे क्रिएटिनिन 1.0 व ब्लड युरिया 28.0 इतक्या सामान्य स्थितीत आला. मॉडर्न होमिओपॅथीची औषधं घ्यायची सोपी पद्धत आहे आणि ही औषधं घेताना आपण सगळी कामं करत सुद्धा ही औषधं आपण घेऊ शकतोय. ज्या पेशंटना असा त्रास होत असेल त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे विजयकुमार माने यांची औषध घ्यावी. सौ पाटील यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून त्या सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहे. तर हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीने ग्रस्त असलेल्या पद्मावती पाटील यांचा अनुभव आपण ऐकलेला आहे. कशा प्रकारे ही संपूर्ण केस डॉक्टरांनी हँडल केलेली आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण पद्मावती पाटील यांचा अनुभव ऐकला. त्यांनाही याच आजाराने ग्रस्त केलेलं होतं. त्या मॉडर्न होमिओपॅथीकडे आल्यानंतर मग कशा प्रकारे ही संपूर्ण केस तुम्ही हँडल केली, काय सांगाल? पद्मावती पाटील पेशंट जेव्हा आपल्याकडे आले तेव्हा त्यांना सततची पोटदुखी, कंबरदुखी, जेवण न जाणं, उलटी, मळमळ व अंगावर सूज अशा प्रकारची लक्षणे जाणवत होती. त्याआधी त्यांनी फॅमिली डॉक्टरांना कन्सल्ट केलं होतं. तर त्यांनी सोनोग्राफी करून घेतली पेशंटची. या सोनोग्राफीमध्ये त्यांना काय दिसून आलं तर किडनीचे आकार बऱ्याच अंशी कमी झालेला आहे. आपल्याकडे ज्यावेळेस त्यांनी उपचार सुरू केले त्यावेळेस पहिल्या महिन्यापासूनच त्यांच्या अंगावरची सूज कमी झाली,
पोटदुखीचा त्रास कमी झाला, त्याचप्रमाणे जेवणही जायला लागले, त्यामुळे त्यांचा थकवा कमी आला. 2010मध्ये आपण त्यांना उपचार सुरू केले होते. आपण आता आपली उपचार पद्धती पूर्ण त्यांना आपण कंप्लीट केलेले आहे आणि आजही 2018मध्ये पेशंट पूर्ण नॉर्मल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पेशंटच्या किडनीचा आकार जो लहान झाला होता तो आता नॉर्मल झालेला आहे. त्यामुळं किडनीचं कार्य तर वाढलेलंच आहे, प्लस आकारातही सुधारणा झालेली आहे. पेशंट हा या हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीमधून पूर्ण बरा झालेला आहे. आत्तासुद्धा आपण त्यांचं प्रत्येक महिन्याला रिपोर्ट्स करतो, तर ते सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत आणि पेशंट आता नॉर्मल आयुष्य जगत आहे. आपण जर का बघितलं तर कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये किडनीच्या अशा प्रकारच्या कुठल्याही आजारांवरती आयदर किडनी ट्रान्सप्लांट सांगितलं जातं किंवा डायलिसिससारखे उपचार जे आहेत ते सुरू केले जातात. तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत किडनीशी संबंधित, त्या करणं कितपत योग्य आहे, आणि जर का ते नसेल तर मग मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आपण कशा प्रकारे देतो? कायमस्वरूपी किडनीचा आजार बरा करण्यासाठी डायलिसिस हे उपयोगी ठरू शकत नाही. डायलिसिस ही तात्पुरती मशिनरी प्रक्रिया आहे, लाईफ सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आहे ती. म्हणजे आज तुमची किडनी फिल्टर करून युरिया क्रिएट हे जे टॉक्झिक प्रॉडक्ट्स आहेत, अतिरिक्त पाणी जे आहे ते बाहेर काढून टाकू शकत नाही, तर ते मशीनद्वारे केलं जातं. पण हे किती कालावधीसाठी तुमचं रक्त स्वच्छ राहतं? तर एक 8 ते 10 तासासाठी किंवा 1 ते 2 दिवसांसाठी. परत काय होतं, परत किडनी फिल्टर करू शकत नसते, परत जाऊन युरिया क्रिएट शरीराच्या आत ॲक्युम्युलेट होतात, परत जाऊन डायलिसिस करून घ्यावं लागतं. म्हणजे डायलिसिस हे पेशंटला नियमितपणे करावं लागतं. त्याचा खर्चही जास्त असतो व ती प्रक्रिया त्रासदायकही आहे. डायलिसिसचे उलट गंभीर दुष्परिणाम किडनीच्या राहिलेल्या कार्यक्षमतेवर, राहिलेले जे किडनीचे 10% काम राहिलेलं असतं तेही कमी होतं आणि त्याची कार्यक्षमता आणखी कमी होते, युरिन आउटपुट कमी होतो पेशंटचा. परत सारखं डायलिसिस केल्यामुळं प्रतिकारशक्ती कमी होते, हिमोग्लोबिन ड्रॉप होतं. अशा प्रकारचे डायलिसिसचे दुष्परिणाम होतातच. ट्रान्सप्लांटमध्ये काय होतं, ट्रान्सप्लांटमध्ये किडनी अवेलेबल होण्यापासून ती ट्रान्सप्लांट करेपर्यंत ही प्रक्रिया अत्यंत किचकट व जोखमीची आहे. ट्रान्सप्लांट सक्सेसफुल होईल की नाही हे आपल्याला सांगता येत नाही. आणि ट्रान्सप्लांटनंतरसुद्धा पेशंटला इम्युनोसप्रेसंट नावाची औषधं खूप कालावधीसाठी घ्यावी लागतात. त्याचा महिन्याचा खर्च साधारण 8 ते 12,000 इतका येतो. एवढी औषधं घेऊन एवढा खर्च करूनही पेशंटच्या जगण्याची कुठलीही शाश्वती देता येत नाही. आणि एवढं सगळं करूनही पेशंटची किडनी परत फेल होण्याची शक्यता जास्त असते. मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आपण जर बघितली तर खूप सोपी आहे, सुलभ आहे. औषधं घेण्याची पद्धत खूप सोपी आहे. च्युएबल चोखून खायच्या गोड गोळ्या आहेत त्या, तर तुम्ही ते कॅरी करू शकता तुमच्याबरोबर. तुमचं रुटीन कुठेही डिस्टर्ब होत नाही, तुम्हाला हॉस्पिटलायझेशनची गरज नाही. आणि तुम्ही तुमच्या जे ॲलोपॅथिक औषधं सुरू असतील समजा डायबिटीजसाठी, ब्लड प्रेशरसाठी, तर त्याच्याबरोबर घेऊ शकता. याचं इंटरॅक्शन, ओव्हरडोस असं काही होत नाही. आणि होमिओपॅथीचे उपचार आपल्याला मॉडर्न होमिओपॅथीचे पूर्ण बरे करू शकतात. आणि आपल्याला ते घेण्याची पद्धत सोपी असल्यामुळं, OPD बेसिस ट्रीटमेंट असल्यामुळं हॉस्पिटलायझेशनची गरज नाही आहे. नक्की. जर आपण बघितलं की आज आपण हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीबद्दल बोलतोय, परंतु जसं आत्ता ही केसही होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना डायबिटीसही होता आणि हायपरटेन्शन होतं. तर त्या दृष्टिकोनातून ह्या दोन्ही गोष्टींवरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. जर का तर मग कुठल्या प्रकारचं काही त्यांना आपण वेगळे डाएट सजेस्ट करतो का किंवा इतर काही गोष्टी सजेस्ट करतो का अलॉंग विथ ट्रीटमेंट? हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथीमध्ये काय होतं तर ब्लड प्रेशर सातत्यानं वाढलेलं राहत असतं. तर अशा व्यक्तींनी मिठाचं प्रमाण कमी ठेवणं गरजेचं आहे. मैद्याचे, डालड्याचे तळलेले पदार्थ पूर्ण टाळायला पाहिजेत. बाहेरचं अन्न टाळायला पाहिजे. शक्य असेल तेव्हा घरीचं सकस आहार घेणं गरजेचं आहे. ज्या पेशंटच्या अंगावर सूज आहे त्यांनी पाण्याचं प्रमाणही लिमिटेड ठेवणं गरजेचं आहे. लो सोडियम डाएट, लो प्रोटीन डाएट अँड रिस्ट्रिक्टेड वॉटर इज ऑलवेज नेसेसरी इन ऑल नेफ्रोपॅथी पेशंट. परंतु हायपरटेन्शन आपल्याला कंट्रोल करण्यासाठी किंवा ते होऊ नये याकरता आणि शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काही आपण त्यांना देऊ शकतो का? आताची धकाधकीची जीवनशैली आहे, त्यामुळे जे आजार आधी 60मध्ये व्हायचे ते आता 30मध्ये किंवा 40मध्येच दिसून यायला लागलेले आहेत. तर प्रत्येकानं आपल्या तब्येतीची किंवा आपल्या आरोग्याची स्वतः काळजी घेणं जबाबदारीनं फार गरजेचं आहे. आताच्या पुढच्या पिढीसाठी तरी या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक यंग पेशंटनं जरी काही तक्रार नसेल तरी त्यांनी वेळच्या वेळी तपासण्या करणं गरजेचं आहे. वर्षातून एकदा किमान किडनीच्या तपासण्या, ब्लड प्रेशरची तपासणी, सोनोग्राफी या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. यामुळं काय होतं की पहिल्या टप्प्यातच एखादा आजार असेल तरुण वयामध्ये तर तो आपल्याला कॅच करता येतो व तो आजार पुढच्या टप्प्यात जाण्यापासून आपल्याला पूर्णपणे टाळता येतो.
नाहीतर याचे परत कॉम्प्लिकेशन झाले तरुण वयात जेव्हा एखादा आजार होतो तेव्हा त्याच्या लॅटर स्टेजमध्ये जेव्हा एल्डरली तुम्ही मिड एजपर्यंत पोहोचता तेव्हा त्याचे खूप कॉम्प्लिकेशन तोपर्यंत झालेले असतात आणि मग त्या गोष्टी फार म्हणजे बरं करण्याच्या दृष्टिकोनातून त्या अवघड होतात. त्यामध्ये CBC आहे, किडनी फंक्शन टेस्ट आहेत, लिव्हर फंक्शन टेस्ट आहेत आणि पोटाची सोनोग्राफी आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की मग आता हे असे आजार जर का कोणाला झाला असेल किंवा जसं आत्ता आपण बोललो की प्रिव्हेंटिव्ह जर का काही मेजर्स घ्यायचे असेल तर त्या अनुषंगाने सल्ला काय देणार? नेफ्रोपॅथीचे आता रुग्ण खूप वाढायला लागले आहेत. किडनीच्या आजाराचे रुग्ण भारतातच जवळपास 10 कोटी ही आकडेवारी 3 वर्षापूर्वीची आहे. तर याच्यावरून आपल्याला त्या आजाराचं गंभीर स्वरूप लक्षात येईल. प्रत्येक पेशंटनी डायबेटीजच्या आणि ब्लड प्रेशरच्या आपल्या डायबेटीजच्या पेशंटनी डायबेटीज नियंत्रणात ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर ब्लड प्रेशरच्या पेशंटनी त्यांचं ब्लड प्रेशर कसं नियंत्रणात राहील ते बघितलं पाहिजे. मॉनिटर केलं पाहिजे. ब्लड शुगर लेवल मॉनिटर करणं गरजेचं आहे, ब्लड प्रेशर मॉनिटर करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं स्क्रीनिंग टेस्टही करणं गरजेचं आहे. आहारातले काही पथ्य म्हणजे मिठाचं प्रमाण कमी, तळलेले पदार्थ नको, नॉनव्हेज पूर्ण बंद या पद्धतीचे आहारातले पथ्यही करणं गरजेचं आहे. आणि नियमित व्यायाम करून तुम्ही वजन नियंत्रणात ठेवायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे वजन वाढल्यामुळं किंवा व्यायामाच्या अभावामुळं बैठ्या जीवनशैलीमुळं जे आजार होणार आहेत ते होणार नाहीत आणि तुमचं आरोग्य चांगलं राहू शकेल. नक्की. म्हणजे जसं आपण म्हणालो जसं की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये अगदी डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट यासारखे खर्चिक उपचार जे आहेत ते अवेलेबल आहेत आणि त्याचा सक्सेस रेट म्हणावा तितका नाही आहे. परंतु मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती जर का घेतली तर मला वाटतं अशा प्रकारे OPD बेसिसवर तर एक तर आपलं ट्रीटमेंट होते, कुठलेही साईड इफेक्ट्स याच्यामध्ये नाही आहेत आणि त्या अनुषंगाने ट्रीटमेंट लाभदायी असते. आत्तापर्यंत आपण अनुभवही ऐकलेले आहेत पेशंटचे. तर एक चांगलं सामान्य आयुष्य जगण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांना पुढे नेऊ शकतो. मला वाटतं आज तुम्ही येऊन या विषयावरती एवढं छान मार्गदर्शन मॅडम केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयाचा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचं मॉडर्न युग यामध्ये आत्ता मी इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. इष्टांनो, भलायकीचे मॉडर्न युग हे कार्यावळीन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर मेडिकल कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार आणि तांचे किडनी फेलियर विशयावयले मार्गदर्शन तुम्ही पळयले. फुडल्या सप्तकांत तुमकां अशाच एका खर दुयेंसाचेर मार्गदर्शन मेळटले. खर दुयेंस आणि तांचे वयले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.